आपण ना भरलेली कारली बनवणार आहोत आज. त्याच्यासाठी ना मी कारली वाफेला लावून घेतली आहेत. त्याच्यामध्ये मी मीठ आणि हळद भरलेली आणि ती कापून घेतली आहेत. आता ही वाफवून झालेली आहेत. यांना आपण धुवून घेऊया. कारली मी धुवून घेतली आहे, मीठ आणि हळद लावलेली स्वच्छ. दोन पाण्याने धुवून घेणार आहे. कारल्यासाठी मी मसाला बनवायला घेतलाय. एक मूठ भरून शेंगदाणे घेतलेत भाजून, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय, मीठ घेतलंय आणि गरम मसाला घेतला, लाल तिखट 1 चमचा घेतलाय, लसूण घेतले. हे आता आपण वाटून घेऊया. मसाला आता वाटून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करूया. अर्धा चमचा हळद. जास्ती ओला नाही करायचा मसाला, नाहीतर ते भाजताना तो निघून जाणार मसाला. थोडंसं पाणी टाकायचं एकदम. आता मसाला एकत्र करून झालाय. आता आपण कारली भरायला घेऊया. तवा ठेवलाय. इथे मी 2 चमचे तेल टाकून घेते. इथे 1 चमचा मी राई टाकली, अर्धा चमचा जिरं. चांगले तडतडले. आता आपण त्यात कारले टाकू. आता आपली कारली तयार आहे. ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स नक्की द्या.